तो इथल्या संघटनेच्या दृष्टिकोनातून सर्वांशी चर्चा करणं आणि परत कोणाचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि पुढचं BLA वगैरे सगळं प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जे ॲक्टिव्हिटीज व्हायला पाहिजे त्या संदर्भातलं प्लॅनिंग करणं PCC अध्यक्ष सगळे एकत्रपणे ते करतात. ज्याला काही मिटिंग्स वगैरे बोलावले त्या संदर्भामध्ये आणि एक मजबूती काँग्रेसला आणण्या दृष्टिकोनातून आणि दोन्ही मतदारसंघ जिंकल्या दृष्टिकोनातून जे इंटरनल आम्हाला तयारी करायची आहे ती आम्ही तयारी करण्याकरता मिटिंग्स वगैरे जाऊ. आज इन्चार्ज गोंयान आयल्या मीन पयर आयिल्ले आणि आमच्या इंडिया अलायन्साच्या बाकी ब्लॉकांची मिटींग जाल्ली आमी प्रेस सुद्दां घेतिल्ली रिगार्डींग टिकीट एज इन्चार्ज एज सेड देर इज अ प्रोसेस आणि CECची काल एक मिटींग जाल्या. Shortly there is going to be a second meeting, and in that, as our in charge said last time, it will declare both the seats together. So it will happen very shortly. Time and again said yesterday, day before yesterday, we said that BJP is rattled. BJP is rattled. That's why all these afterthought are coming. If they were so serious of giving to Mahilas, then first only that name should have come in the first PEC which they had in Goa. मागीर जेन्ना आमचे इंडिया अलायन्स जातकीरूच कित्याक सगळें हें तुमकां सुचता. सो आय थिंक दीस इज अनदर जुमला आणि गोंयच्या जनतेक फटोवपाचो आनी एक प्रयत्न आसा. बस